नमस्कार मैत्रिणींनो, ओवी किचन मध्ये आपलं स्वागत आहे। मी शुभदा। तर आज आपण बनवणार आहे काचऱ्या बटाटा। बटाट्याच्या काचऱ्या करून त्याची भाजी करणार आहे आपण सुकी, त्याला काचऱ्या बटाटा म्हणतात। तर ते बघूया आपण। आता आपण भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया। बटाटे घेतलेत मोठे चिरून, मी अशा अर्ध्या फोड्या करून घेतल्यात आणि पातळ चिरून घेतलेत, आपण भाजीला चिरतो तसे। एक कांदा चिरून घेतलाय मोठा, पातळ चिरून घेतलाय, थोडा कढीपत्ता घेतलाय फोडणीला, लसूण घेतलाय, थोडी कोथिंबीर, एक चमचा मीठ, अर्धा टोमॅटो घेतलाय आणि 4 चमचे तिखट घेतले। आपल्याला हवं तसं आपण तिखट घालणार आहे आणि थोडं तांबडं तिखट, हळद, हिंग, जिरं आणि मोहरी हे आपण घालणार आहे। फोडणीसाठी तेल आणि आता कढई आपली गरम करत ठेवलेली आहे। गॅस चालू केलाय, तर मोठा करून घेऊया आणि कढईमध्ये तेल घालूया। 2 पळ्या आपण तेल घालूया। आता तेल आपलं तापलंय, मोहरी टाकून घेऊया। मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकूया, हिंग, लसूण, आणि कढीपत्ता। लसूण छान गुलाबी होत आला आपला। आता आपण कांदा टाकून घेऊया। आता आपण छान परतून घेऊया कांदा, थोडा गुलाबी होईपर्यंत, मऊ होईपर्यंत परतूया। कांदा छान परतून झालाय, थोडासा गुलाबी रंग यायला लागलाय। आता आपण टोमॅटो घालून घेऊया आणि 2 मिनिटं परत परतून घेऊया। टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण थोडंसं परतून घेऊया। ही आपली बटाट्याची काचऱ्या बटाट्याची भाजी, म्हणजे आपण बटाट्याच्या अनेक प्रकारच्या भाज्या करतो। सुकी बटाट्याची भाजी, लाल बटाट्याची भाजी, वाटाणा बटाट्याची भाजी, रस्स्याचा बटाटा, तसा हा काचऱ्या बटाटा म्हणून आहे। तर तो मी बघा दाखवते तुम्हाला, तुम्हाला पण आवडेल, छान होतो आणि भाकरीबरोबर तो छान लागतो। पोळीबरोबर पण खाऊ शकता, पण भाकरीबरोबर नुसता डब्याला न्यायचं म्हटलं तरी ही भाजी छान असते, सुकी भाजी। नक्की करून बघायची। टोमॅटो आपला मऊ झालेला आहे चांगला, तर आपण आता हळद घालून घेऊया। हळद, 1 चमचा, लाल तिखट, हा अर्धा छोटा चमचा आहे त्यामुळं हा अर्धा चमचा मोठा, आणि काळं तिखट 2, 3 आणि 4 चमचे, आणि हे 1 चमचाभर मीठ आहे आपलं। हे आता परतून घेऊ छान आपण, सगळा मसाला एकजीव होईपर्यंत परतायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची त्यात। त्याच्यावर आता आपल्याला बटाटा टाकायचा। छान आपला परतून झालाय, तिखटाचा पण छान वास सुटलाय। आता आपण हा बटाटा पाण्यातनं काढून घेतला, तो आपण त्याच्यात घालूया आणि सगळा परतून घ्यायचा। मग थोडंसं शिजायला पाणी घालायचं आणि आपल्याला सुकाच करायचं, जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला। हा वाफेवरच शक्यतो शिजवायचा, पण हा मसाला एकजीव होण्यासाठी आपण पाणी घालतो। मसाला सगळ्या बटाट्याला लागावा म्हणून पाणी घालतो आपण। हा छान तेलावरचा, कांद्यावरचा बटाटा छान लागतो। आता आपण थोडंसं मसाला सगळा परतून झाला आपला, एक अर्धा पाऊण पेला पाणी घालायचं फक्त आपल्याला आणि हलवून घ्यायचा आणि मग झाकून ठेवायचं। छान होतो हा बटाटा। आणि गॅसची फ्लेम आपण जरा 5 मिनिटं मोठीच ठेवायची, नंतर लहान करायचा, गॅस मीडियम करायचा। मोठ्या गॅसवरती 5 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची झाकण देऊन आपल्याला, आणि नंतर बारीक गॅस करायचा आणि मग परत हलवून घ्यायची आणि मग परत 5 मिनिटं वाफ आणायची, म्हणजे तो पाणी आटून जातं आणि बटाटा आतला चांगला शिजला जातो। आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत, तर आपण भाजी बघूया झाली का नाही ते।
बटाटा छान शिजलेला आहे, एकदम मऊ शिजलाय छान. तर आता आपण पहिले 5 मिनिटं ठेवलं आणि गॅस बारीक केला होता आणि आता परत आपण 2 मिनिटं ठेवले तर आपला लगेच बटाटा शिजलाय छान. आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूया. तर आपली तयार आहे झणझणीत काचऱ्या बटाट्याची भाजी. त्याच्याबरोबर भाकरी केली आहे, कांदा ठेवलाय, शेंगा ठेवल्यात, उकडलेल्या शेंगा आहेत ह्या छान लागतात. तर तुम्ही पण अशीच भाजी करा. व्हिडिओ पूर्ण बघा माझा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच आपण छान छान रेसिपीसह पुन्हा भेटू ओवी किचनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.